नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार प्रेस चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे 6वा दिवस ना, 6वा दिवस आणि आमच्याकडे संध्याकाळी नारायण मंदिरचं भजन आहे. नारायण मंडळ बेलाचीवाडी. सुंदर काका जेव दुपारी. तर आज 6वा दिवस आहे आणि मी आज सकाळीच घरी गेलेलो, त्याच्यानंतर घरी गेलो नाही अजून. अरे पडून आलो. चालूच आहे त्याची. हे आपले सबस्क्रायबर आहेत विनोद आणि हे कोण, विनोदचे भाऊ. तर आमच्या गणपतीचा ते दर्शन घेऊन आले आहेत. आता मी पण जातोय जरा घरी, कारण सकाळी लवकर जरा दुकानात गेल्यामुळे मला पण दर्शन घ्यायला मिळालं नाहीये. तर दुपारी जेवायला या. हो, भेटून बरं वाटलं. चल, बघत असतो नेहमी आम्ही. होय ना, धन्यवाद. तर आज बुधवार आहे, त्याच्यामुळे सबस्क्रायबर येतात आहेत बरेचसे. तर मी पण जरा दर्शन घेतोय, कारण सकाळी मी पाया पडलो नाहीये. हे काका आपल्या गणपतीचं दर्शन घेऊसाठी इल्यात आणि म्हणजे सगळ्याच बाजूंमध्ये माझे कस्टमर पण असत, काका पण असत, एकमेकांचे मित्र पण असत आणि माझे पण मित्रच आहेत. हे सुभाष काका आणि हे शिवराम काका, हे नाईक, हे पोईपचे आणि हे आमच्या गावातले गावडेवाडीतले. कधी पण काका मुंबईत असतात, कधीतरी येतात सुट्टी घेऊन. आणि हे काका आता इकडेच स्थायिक झालेले आहेत, पोईपमध्ये स्थायिक झालेले आहेत. नाईकवाडीमध्ये त्यांचा घर आहे, सोंदीवाडीमध्ये घर आहे त्यांचं, पण गणपती तिकडे असतं ना नाईकवाडी. जुन्या घरात त्यांचं गणपती असतं नाईकवाडीमध्ये, आणि ह्या काकांचं गावडेवाडीतच असतं गणपती. तर या तुमका वेळ मिळाला, तुमचं गेलं ना गणपती, यांचं काकांचं तुमचं ह्यांचं अनंत चतुर्थीपर्यंत आहे गणपती, आणि ह्यांचं गणपती गेलो. तर तुमका या जमलंच तर गणपती बघू. आता ते माझ्याबरोबर गप्पा मारूसाठी आणि आमचं गणपतीचं दर्शन घेऊसाठी येतात. तर थोडा वेळ काकांशी गप्पा मारते जरा, नंतर मग आपण पुढचं बोलू. काय घेतलं मासे? पिंक्याईला, ही माझी बहीण हा बेलाचीवाडीची, अजितची छोटी बहीण, आणि ही आमची आई. आमचं गणपती बघू गेली आहे. ये मास्क एका लाव काय. किती वाजता येईल काय गो, किती वाजता येईल? आपला मित्र पवन राणे, माझा वर्ग मित्र आहे, आणि तो आपला गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलाय, मुंबईवरून आलाय. कधी गेला का तो? 8 तारखे गेलो, आणि आता गणपतीचं दर्शन घेऊसाठी आमच्याकडे येलेलो. गणेश तो खास मित्र, माझा पण मित्र, माझ्या वर्गातलो, आणि आपल्या गॅसबत्तीमधलं पण मेंबरच आहे. ओमकाराच्या जरा गजलीक जाऊया आपण. काय म्हणतो भावा? बरं बिझनेस चाललो हा? आज होती गर्दी काय नाही? एवढी हा बाजारात गर्दी होती आज काय नाही? मुंबईवाले कोण नाही? मुंबईवाल्यांवरच सगळं खेळा. ही कधी एकदम फ्रेश आणलेली आहे? कधी आणलेली आहे भाजी? काल आज सकाळी एकदम फ्रेश. कोल्हापूर मार्केट, कोल्हापूर मार्केट. दोडकी, काकडी, गवार, मिरची, कारली, टोमॅटो, गाजर, बीट, आणि काय आला, लसूण, कोथिंबीर, फ्लॉवर्स, लिंबू, कोबी, मका, आणि त्यासाठी कांदे, बटाटे, आणि इकडे फळा 1 2 3 4 5-6 प्रकारची फळं आहेत वेगवेगळी. ते कोणाक हवी असतील तर या. आज आम्ही कटलेट करणार आहोत, आणि कस्टर्ड ऑलरेडी बनवलेलं आहे, आणि छोले आहे, आणि वरण आणि भात, आणि भाजी आहे दोडक्याची. संध्याकाळी भजनवाल्यांसाठी काय कटलेट हे म्हणजे ह्या करत असतात.
कटलेट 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 हे काय कस्टर्डचा फोटो नंतर दाखवणार. ठेवा पिस्तावर दाखवा, असं पिस्ता दाखवा. आणि इकडे कटलेटची तयारी चालू आहे. काय ठीक आहे, म्हणजे कटलेट तयार झाल्यानंतर तुमका आम्ही दाखवतो. 5 किलो तांदूळ आज 5 किलो तांदूळ रोजच 5 किलो लागतात. रोज 5.5 किलो तांदूळ लागतात. किती? 5.5 किलो तांदूळ. आपल्या किती जणांचं जेवण करतात? 70 जणांचं जेवण असतं. 70 काय तिखट असतं. आज बुधवार आहे म्हणजे आम्ही काय सांगू शकत नाही. हा, आज बुधवार बाजार असल्यामुळे कोणतरी येतात, म्हणजे व्यापारी जे असतात ते कोण कोण येतात आपल्याकडे दरवर्षी जेवतात. त्याच्यामुळे आज जवळपास 100 लोकांचा केलेला जेवण. जवळपास 100 लोकांचं जेवण केलेला. ओके, म्हणजे तुम्ही जर जेव घेतला स्त्री यावा जेव. 100 लोकांचं जेवण केलेला. ह्यो स्पेशल मेनू बनवलेलो आहे. काय कुठलं मेनू आहे जरा नाव सांग. कस्टर्ड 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 फ्रूट कस्टर्ड. याच्यात कुठली कुठली फळं वापरलेली आहेत वहिनी? ऍपल, त्याच्यानंतर बनाना. हा, मराठीत सांग, सगळे मराठी आहेत. सबस्क्राईबर माझे. सफरचंद, केळं, पिस्ता, बदाम आणि कस्टर्ड पावडर, काजू, दूध मेन दूध आहे. व्हॅनिला फ्लेवर इसेन्शियल वगैरे काय तर कसलं काय? कस्टर्ड पावडर व्हॅनिला फ्लेवरची, नंतर इसेन्स, ओके ओके ओके. वेलची पावडर. सब्जा टाकायचा विचार होता पण नाही टाकला. मिळाला नाही की टाकलाच नाही? टाकलाच नाही. कोणाकोणाला आवडत नाही म्हणून. नाहीतर फालुदा टाईप झाला असता. बरोबर ना? आणि आईस्क्रीम टाकलं. तर या मी टेस्ट करून बघितलंय. तुम्ही जरा टेस्ट करून बघा कसं लागतं. आणि या थंडगार मस्त बासुंदी टाईपचा मस्त छान लागलं तुम्हाला. कस्टर्ड बनाना कस्टर्ड. जेवणाची पानं वाढलेली आहेत आणि जेवायला पण बसलेले आहेत आणि इथे कवकवाट आहे पूर्ण. चतुर्थीचं म्हणजे गणपतीचं पानावर पाणी सोडलेलं आहे आणि सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आजचे मेनू काय काय आहेत ते. तर काका तू चतुर्थीचा गणपतीचा पान घेतलं ना? होय होय होय. ह्याच्यावर मेनू काय काय जरा आमका सांग. डाळ भात, बटाट्याची भाजी, पापड आणि घेवड्याची भाजी आहे आणि ह्या कस्टर्ड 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 जरा टेस्ट करून सांग कसा आता. अरे जबरदस्त. मी मगाशी केलंय ते एक नंबर. आणला पाहिजे. गाडीचं एक टायर खराब झालेलो. आता गाडी तो टायर घालतो तिकडे आणि टायर घातल्यानंतर आम्ही मग घरी निघतलो. बाकी सगळं सामान घेतलेला. तर घरी गेल्यानंतर मग तुमका मी म्हणजे भजन चालू असताना घराकडे तुमका मी तो भजनाचं भजन कोणाचं चालू आहे काय सगळी माहिती पुढे देतो.